स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सीएन स्टेटस एडिटिंगला। मित्रांनो तुम्ही आपला आजचा व्हिडिओ बघितला असेल। आजचा व्हिडिओ आपण खूपच कडक बनवलेला आहे। बैलपोळावरती मित्रांनो आपण आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल मी यूज केलेलं आहे त्या मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये गुगल डॉक्सच्या माध्यमातून मिळून जाईल। आणि मटेरियलला कोणताही पासवर्ड नाही आहे, तर मित्रांनो मटेरियलला कोणताही पासवर्ड नाही म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा नाही असं नाही आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। मित्रांनो या व्हिडिओत चांगला रिस्पॉन्स आला नाही तर मी यानंतरच्या व्हिडिओमध्ये मटेरियलला पासवर्ड देईल। तर मित्रांनो मटेरियलला आता या व्हिडिओमध्ये पासवर्ड नाही, त्यामुळे चांगला सपोर्ट करा, म्हणजेच व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो तुम्हाला आपलं शेक इफेक्ट आणि बीटमार्कची जी XML फाईल आहे ती इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याजवळ जे अलाइट मोशन आहे त्याचं लाईट मोशन लागेल। ते अलाइट मोशन मी टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेलं आहे। आणि मित्रांनो तुम्हाला आपलं मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे आपलं मटेरियल कसं डाउनलोड करावे। तर मित्रांनो तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे, एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की माझं जे चॅनल आहे त्या चॅनलवरील जे मटेरियल आपण देतो व्हिडिओचं ते मटेरियल कसं डाउनलोड करायचं ते पूर्ण आपण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे। आणि मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन होता येत नसेल तर ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामवरती मला मेसेज करा। आणि मित्रांनो तुम्हाला जर माझ्यासोबत बोलायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हॉट्सअप ग्रुप काढ म्हणून, कारण मी व्हॉट्सअप ग्रुप जे आहे ते लॉन्च करणार आहे। आणि जर मित्रांनो तुमचा सपोर्ट असला तरच ती लॉन्च होईल। तर मित्रांनो आता आपण आपल्या आजच्या मेन व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो समजा तुम्ही आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्वात पहिले यायचं आहे काहीशा प्रकारे। त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रॉल करत घ्यायचं, इथे दिसेल तुम्हाला ऑल मटेरियल डाउनलोड लिंक पासवर्ड प्रोटेक्टेड। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला काही पासवर्ड दिलेला नाही आपण, तर या लिंकवरती टच करायचं आहे सर्वात पहिले। आणि त्यानंतर ही जी गुगल डॉक्सची जी लिंक आहे ती लिंक ओपन होऊन जाईल। इथे नो पासवर्ड आहे मित्रांनो, त्यानंतर काही न करता नेक्स्टवरती टच करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो नेक्स्टवरती टच केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला जे आपलं बीटमार्कचे जे प्रोजेक्ट आहे तो ओपन करून टाकायचं आहे। तर बीटमार्कवरती टच करायचं आहे, त्यानंतर ते क्रोममध्ये ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथनं डाउनलोडच्या ऑप्शनवरती टच करून त्याला ड्राईव्हमध्ये ओपन करायचं आहे। ओके। आणि त्यानंतर मित्रांनो काहीशा प्रकारे दिसेल वरती 3 डॉटवरती टच करून सेंड अ कॉपी करायची आहे। त्यानंतर मित्रांनो सेंड अ कॉपी केल्यानंतर तुम्हाला माझ्याजवळ अलाइट मोशन लागेल, त्यानंतर अलाइट मोशनच्या आयकॉनवरती टच करून टाकायचं आहे। आपला हा जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर मित्रांनो सर्वात पहिलं तुम्हाला जे आहे ते माझ्याजवळ अलाइट मोशन लागेल, तर अलाइट मोशन कसं घ्यायचं आहे ते मग तुम्हाला सांगून देतो। मित्रांनो बॅक यायचं आहे, आपल्या टेलिग्रामच्या स्क्रीनवरती यायचं आहे अलाइट मोशन डाउनलोड करण्यासाठी। त्यानंतर इथनं माझं चॅनल जे आहे ते सर्च करून टाकायचं आहे। या प्रकारे सीएन स्टेटस एडिटिंग YT हे जे आहे ते सर्च मारून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो सर्च केल्यानंतर एक नंबरला आपलं चॅनल दिसेल ते मित्रांनो इथनं जॉईन करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल पिनड मेसेजवरती टच केल्यानंतर अलाइट मोशन XML सपोर्टेड, तिच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल बेस APK अलाइट मोशन XML सपोर्टेड, तर तिच्यावरती टच करून ते डाउनलोड होऊन द्यायचं। सध्या माझं डाउनलोड होईल त्यामुळे मला इन्स्टॉल येत आहे, तर मित्रांनो इन्स्टॉल करून टाकायचं आहे। त्यानंतर काइन मास्टर घ्यायचं असेल तर परत एकदा टच करायचं आहे, काइन मास्टर ॲपची लिंक इथे दिसत आहे। तर मित्रांनो सर्वात पहिले आता आपण आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन स्क्रीनवरती येऊन जाऊया। त्यानंतर मित्रांनो अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर आपला हा जो प्रोजेक्ट आहे आपण आत्ता इम्पोर्ट केला आहे हा प्रोजेक्ट मित्रांनो हा जो प्रोजेक्ट आहे बैलपोळा बीट मित्रांनो आपण ओपन करून घेतलेला आहे। त्या असं काहीतरी तुम्हाला दिसेल, या प्रकारे या सॉंगला आपण बीट दिलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती टच करून व्ह्यूवरती टच करायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आणि मित्रांनो हा जो मी व्हिडिओ दिलेला आहे हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे। तर मित्रांनो हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो फर्स्ट बीटमार्कवरती यायचं आहे, सेकंड बीटमार्कवरती 15.3 सेकंडपर्यंत यायचं आणि इथनं समोरचा पार्ट या व्हिडिओचा इथनं कट करून टाकायचा आहे। त्यानंतर सर्व इमेजेस तुम्हाला ॲड करायचे, प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती टच करायचं आहे, व्ह्यू ऑलवरती टच करून आपल्या फोल्डरमध्ये यायचं आणि आपले जे सर्व इमेजेस आहे असे या प्रकारे ॲड करून टाकायचे। ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवरती टच करायचं, इथनं फिल स्क्रीन करून टाकायचे आहे। परत समोरील बीटमार्कवरती येऊन इथनं समोरचा पार्ट कट करून टाकायचा आहे। तर मित्रांनो सर्व इमेजेस आपण ॲड करून घेतलेले आहे। त्यानंतर मित्रांनो सर्व इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर आपल्या सर्वात पहिले आपल्या फर्स्ट बीटमार्कवरती यायचं आहे ती म्हणजे 10.10 सेकंडपर्यंत। त्यानंतर प्लसवरती टच करायचं आहे, इमेज आणि प्लसवरती टच करायचं आहे या प्रकारे। आणि इथनं कोणता एक शेप घेऊन टाकायचा आहे त्याला या प्रकारे पूर्ण स्क्रीनवरती घेऊन टाकायचं आहे।
कलर अँड फिलवरती जाऊन इथनं व्हाईट कलर सिलेक्ट करून टाकायचं आहे. त्याची जी ड्युरेशन आहे ती सेकंड बीटपर्यंत घेऊन टाकायची 15.3 सेकंडपर्यंत. त्यानंतर मित्रांनो तिथपर्यंत घेतल्यानंतर इफेक्टवरती जायचं आहे. ॲड इफेक्टवरती जाऊन ऑपेसिटी अँड विजिबिलिटीवरती जायचं आहे. ब्लिंकवरती जाऊन स्टँडर्ड सेटिंग करायची आहे आणि त्यानंतर याची ब्लिंक जी आहे ती तुम्हाला पूर्ण हाय करून टाकायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो हाय केल्यानंतर त्या लेअरवरती टच करायचं आहे आणि ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती जाऊन कॉन्ट्रास्टवरती जाऊन त्याला ओव्हरलाय करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ओव्हरलाय केल्यानंतर काही त्या प्रकारे दिसेल. आणि त्यानंतर इथपर्यंत यायचं आहे 15.3 सेकंडपर्यंत. प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती टच करायचं, व्ह्यूवरती टच करून मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले आपली ही जी शॅडो PNG ती ॲड करून टाकायची आहे. शॅडो PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती टच करून 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून तिला झूम आउट करायचं आहे. त्यानंतर थोडंसं खाली या प्रकारे घेऊन टाकायचं आहे आणि त्याची लेअरसुद्धा पूर्ण व्हिडिओवरती या प्रकारे घेऊन टाकायची आहे. आणि मित्रांनो परत 15.3 सेकंडपर्यंत यायचं आहे. प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती टच करायचं आहे. आणि मित्रांनो हा जो आपला इमेज आहे या प्रकारे लाईट इफेक्ट तो ॲड करून टाकायचा आहे. ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन त्याला थोडंसं लहान करून टाकायचं. इथनं 1 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून इथं सेट करून टाकायचं आहे. त्यानंतर त्याची लेअरसुद्धा पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत त्याची लेअर पूर्ण व्हिडिओवरती घेतल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती जाऊन लाईटनवरती जाऊन त्याला स्क्रीन करून टाकायचं आहे. मित्रांनो त्याला स्क्रीन केल्यानंतर परत मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन थोडंसं आपण त्याला झूम आउट करून टाकूया काहीशा प्रकारे आणि बरोबर इथे सेट करून टाकूया. आणि त्याची ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती जाऊन थोडीशी ऑपेसिटी या प्रकारे कमी करून टाकूया. त्यानंतर मित्रांनो परत इथे यायचं आहे आणि आपला हा जो आपण शेप सिलेक्ट केला होता त्या शेपवरती येऊन इफेक्टवरती येऊन हा जो ब्लिंक आहे हिचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी करण्यासाठी 3 डॉटवरती टच करायचं, कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपला हा जो लाईट PNG त्याला पेस्ट करून टाकायचा आहे. मित्रांनो पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काहीशा प्रकारे दिसेल. आणि त्यानंतर परत 15.3 सेकंडपर्यंत यायचं आहे. प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती टच करायचं आहे. व्ह्यू ऑलवरती टच करून मित्रांनो हा जो मी PNG तुम्हाला दिलेला आहे बैल पोळाचा हा PNG तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे. ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती टच करून थोडं काहीशा प्रकारे थोडासा लहान करून बरोबर त्या प्रकारे सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर त्याची लेअरसुद्धा पूर्ण व्हिडिओवरती घेऊन टाकायची आहे. आणि मित्रांनो हा जो आपला लाईट इफेक्ट आहे तो बरोबर ॲड करून टाकायचा म्हणजे लाईट इफेक्टच्या लेअरवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरवरती टच करून थोडंसं त्याला वरती सेट करून टाकायचं आहे. या प्रकारे ते दिसेल. आणि त्यानंतर मित्रांनो असं या प्रकारे सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बॅक यायचं आहे आणि आपण जशी बीट मार्कची जी फाईल आहे ते इम्पोर्ट केलेली आहे त्याच प्रकारे तीच स्टेप फॉलो करून सेंड कॉपी वगैरे तेच करून तुम्हाला शेक इफेक्टची जी फाईल आहे तीसुद्धा इम्पोर्ट करून घ्यायची. ती मी करून घेतलेली आहे. तर मित्रांनो बॅक येऊन आपण या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो हा जो फर्स्ट इमेजचा इफेक्ट हा इथनं कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो परत बॅक येऊन आपल्या या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बीट मार्कच्या कॉपी करण्यासाठी मी परत एकदा तुम्हाला सांगून देतो इफेक्ट कसा कॉपी करायचा. तर बैल पोळा शेकमध्ये यायचं आहे. इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती टच करून 3 डॉटवरती टच करून कॉपी करून टाकायचं आहे. बॅक येऊन या प्रकारे आपल्या बीट मार्कच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो आपला हे जे छोटे छोटे ड्युरेशनची इमेज आहे हा फर्स्ट इमेज यालासुद्धा पेस्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर हा सेकंड इमेज यालासुद्धा पेस्ट करून टाकायचा आहे. मित्रांनो जितके छोटे ड्युरेशनचे इमेजेस आहे हा मोठ्या ड्युरेशनचा याला पेस्ट नाही करायचा आहे. तर मित्रांनो छोट्या ड्युरेशनच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व छोट्या ड्युरेशनचे इमेज आपण इमेजला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. बॅक येऊन परत आपल्या इफेक्टच्या पॅकमध्ये यायचं आणि आपला सेकंड इमेजचा जो इफेक्ट आहे ती इमेजवरती टच करायचा आहे, इफेक्टवरती टच करून 3 डॉटवरती टच करून कॉपी करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो परत बॅक यायचं आपल्या बीट मार्कच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि आपले हे जे मोठमोठे बीट आहे मोठ्या ड्युरेशनचे हे जे इमेजेस आहे या सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. काहीशा प्रकारे जिथे मोठ्या ड्युरेशनचे इमेज आहे त्याला आपण पेस्ट करून टाकूया. तोपर्यंत व्हिडिओ लाईक केला असेल तर लाईक करून टाका. मित्रांनो पासवर्ड आपण कोणताही दिलेला नाही त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो तुमच्यासाठी खूप मेहनत घेतली त्या आणि तुम्ही व्हिडिओसुद्धा पूर्ण बघत नाही. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो सर्व इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि आपली ही जी बॉर्डर PNG आहे ती ॲड करून टाकायची आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो 3 डॉटवरती टच करून तिला फुल स्क्रीन करायचं आहे आणि शेवटपर्यंत येऊन या ऑप्शनवरती टच करून पूर्ण व्हिडिओवरती घेऊन टाकायची. मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झालेला आहे. आपण आपला लोगो ॲड करून घेऊया. तर मित्रांनो आपण जो आपला लोगो आहे तो ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झालेला आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे दिसेल सेटिंग आणि सेटिंगचं ऑप्शन आहे आणि त्याच्या बाजूला इथे एक ऑप्शन दिसेल तिच्यावरती टच करायचं आहे.
मित्रांनो तिच्यावरती टच केल्यानंतर व्हिडिओच्या समोर थोडीशी तुम्हाला इथे फुली दिसेल ॲरो टाईप, तिच्यावरती टच करून इथनं एक्सपोर्ट रेझोल्युशन जे आहे ते मी 180p सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही 720सुद्धा सिलेक्ट करू शकता. तर मी 180p सिलेक्ट करून एक्सपोर्टवरती टच करून टाकतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.